is indeed a fun with Learn Easy Swayam. Welcome back friends in our channel Learn Easy Swayam. आपली 10वी बोर्डाची इंग्रजी विषयाची जी सिरीज आहे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि प्रत्येक प्रश्नानुसार इन डिटेल्ड एक्सप्लेनेशन, वी आर गोइंग टू कंटिन्यू विथ द सेम सीरीज ऑफ द क्वेश्चन पेपर पैटर्न ऑफ स्टँडर्ड 10th थर्ड लँग्वेज इंग्लिश. So without wasting any time, kindly, if you haven't subscribed my channel, do subscribe the channel first, press the bell icon and share your precious comments. Here is your complete paper pattern which I have already shared in the previous two videos. So today we are going to see section 2 textual passage for 20 marks. Textual passage means scene passage. In simple words, scene passage. Question number 2A and question number 2B are based on the scene passages of our textbook, and these two passages are already taught in your क्लास बाय युअर टीचर्स, सब्जेक्ट टीचर्स. हे पॅसेजेस जे आहेत ते तुमच्या विषय शिक्षकांकडून ऑलरेडी तुम्हाला शिकवलेले असतील, म्हणजे कारण युनिटमधले धडेच त्यांनी पूर्ण एक्सप्लेन केलेले असतात, शिकवलेले असतात, आणि त्या अनुषंगानं दे हॅव ऑलरेडी टेकन प्रॅक्टिस हाऊ टू सॉल्व ऑर हाऊ टू फाइंड आउट द आन्सर्स फ्रॉम द गिव्हन पॅसेज. म्हणजे दिलेल्या पॅसेजमधनं प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची याचाही सराव बऱ्याच अंशी शिक्षकांनी घेतलेला आपल्याला दिसतो. त्याचा जर तुम्ही विचार केलात मुलांनो व्यवस्थित, तर तुमच्या एक गोष्ट महत्त्वाची लक्षात येईल की या प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते 10 मार्काचं आहे. मग या 10 मार्काच्या प्रश्नामध्ये साधारणतः बघा, पहिला प्रश्न जो असतो 2 मार्काचा तो असतो सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन इन्फॉर्मेशन बेस्ड. म्हणजे पॅसेज देण्याआधी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर पाहिलं तर मध्ये परिच्छेद पूर्ण छापलेला असतो, आणि त्याच्या आधी क्वेश्चन 2A1 म्हणजे इथे लक्षात घ्या A1 हा शब्द इथे लिहिलेला असतो 2A1, आणि मग सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला तिथे दिले जातात. तदनंतर बघा सेकंड कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल क्वेश्चन. हा प्रश्न जो आहे तो प्रश्नपत्रिकेमध्ये पॅसेज छापून झाल्यानंतर दुसरा लिहिलेला असतो क्वेश्चन 2A 2 किंवा B असा आकडा त्यांनी तिथे दिलेला असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. या प्रत्येक प्रश्नाच्या स्वरूपानुसार मी एक्सप्लेन करणार आहे. प्रश्न कशा पद्धतीनं असतो आणि कशा पद्धतीनं तुम्ही उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. युअर थर्ड क्वेश्चन इज बेस्ड ऑन द vocabulary बेस्ड क्वेश्चन्स, whereas your fourth question of 2 marks based on the grammar, and the last question is based on personal response. And so this is the classification or the distribution of your 10 marks. 2 marks are here for every question, and in that you may have 1 mark question. प्रत्येक या 5 प्रश्नांना 2 मार्क असतात, आणि त्यातल्या उपप्रश्नांना कदाचित 1 किंवा अर्ध्या मार्काचं गुणविभाजन झालेलं असतं. आपण पर्टिक्युलर प्रश्नच पाहूयात आणि त्या प्रश्नानुसार याचं उत्तरांचं शोधन कसं करायचं तेही पाहूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट स्लाइड इज ऑफ सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन इन्फॉर्मेशन बेस्ड. सिम्पल फॅक्च्युअल, फर्स्ट ऑफ ऑल फॅक्ट मीन्स अ रियालिटी, ट्रूथ और वॉट एवर वी हॅव सीन. इफ वी रिलेट द वर्ड फॅक्च्युअल विथ युअर पॅसेज, जर तुमच्या परिच्छेदाच्या अनुषंगानं फॅक्च्युअल हा शब्द इथे घेतला तर तुमच्या समोर असणारा पॅसेज ही तुमच्यासाठी रियालिटी आहे. त्याच्यातून असणारे जसेच्या तसे इन्फॉर्मेशन बेस्ड क्वेश्चन, यू जस्ट हॅव टू फाइंड आउट द आन्सर. So see here I have given one example, that question 2B simple factual question information based. पहिला आपण प्रश्न बघतोय, त्या प्रश्नाला पर्टिक्युलर मी पॅसेज कसा आहे, मार्क कसे आहेत आणि तो कुठे दिलेला असतो. फक्त इथे पॅसेज जो आहे तो अकॉर्डिंग टू क्वेश्चन पेपर मी पॅसेज ॲज सच टाईप केलेला नाही आहे. नीट लक्ष द्या. रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटीज 10 मार्क्स. म्हणजे खालचा पॅसेज रीड करा, किंवा इन्स्टेड ऑफ पॅसेज यू मे गेट द वर्ड एक्स्ट्रॅक्ट. एखाद वेळी तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट हाही शब्द तिथे दिलेला असू शकतो. मग ही गोष्ट लक्षात घ्या, एक्स्ट्रॅक्ट हाही शब्द इथे असणार आहे. आणि मग त्याच्यानंतर बघा इथे त्यांनी काय केलेलं आहे, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्स. म्हणजे एक तर तुम्हाला पॅसेजमधनं योग्य पर्याय निवडायचे आहेत, तसे ॲज इट इज ते पर्याय तुम्ही निवडणं अपेक्षित आहे. मग ही गोष्ट जर आपल्या लक्षात आली तर बघा, पॅसेज मॅरी कॉमचा पॅसेज आहे.
क्वेश्चन नंबर आणि त्याचं पॅसेजचं टेक्स्टबुकमधलं पेज नंबर मी इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही सहज या पॅसेजमधनं गो थ्रू होऊ शकता. व्हॉट काइंड ऑफ अ टेक्स्ट इट इज अँड दॅट व्हेरी पर्टिक्युलर क्वेश्चन जो आहे हा प्रश्न तुम्हाला सुरुवातीलाच कळतो. हा जो पॅसेज आहे हा पॅसेज कुठल्या पद्धतीचं लिखाण आहे. आता हे फॅक्च्युअल क्वेश्चन जरी असला तरी एक्सप्लेनेशनमध्ये पॅसेजमध्ये तुम्हाला उत्तर ॲज इट इज मिळत नाही, पण तुमच्या लगेच लक्षात येतं. लेसन शिकवताना आपल्याला वारंवार सांगितलेलं असतं किंवा पॅसेजच्या सुरुवातीला कुठे ना कुठे इंटरव्ह्यू हा शब्द आलेला असतो, त्यामुळे लगेच लक्षात येतं की हा पॅसेज इन्फॉर्मेशन बेस्ड असला तरी नंतरच्या पेजेसमध्ये मॅरी कॉमचा इंटरव्ह्यू घेतला गेलेला आहे. विच स्टेट डज मॅरी कॉम बिलॉंग टू. मग इथे सुद्धा तुम्हाला नीट उत्तर शोधणं अपेक्षित आहे. मणिपूर हे तुमचं जे उत्तर आहे ते पॅसेजमध्ये जसंच्या तसं आहे. हू इन्स्पायर्ड मॅरी कॉम. बघा आता हेही मॅरी कॉमच्या सुरुवातीचा जो इंट्रो आहे त्या इंट्रोमधला पॅसेज आहे. अगदी पहिला पॅसेज तुमच्या टेक्स्टबुकमधल्या मॅरी कॉम या लेसनचा असं म्हटलं तरी हरकत नाही. सो इफ यू ऑब्झर्व हू इन्स्पायर्ड मॅरी कॉम, सो मॅंगते थापा कॉम or Dinko Singh or Charles Atkinson or Adams, you have to find out the proper answer from your passage. You will easily able to find out the answer from the passage itself. So see here, last question, when did Mary Kom starts her career? Mary Kom starts her career in the very particular year is written in the passage also. Now we are see exact passage or the mirror image, or you can say pic of the passage from the textbook itself, so that we will relate question and its word with the answer. आता आपण परफेक्ट पॅसेज जो आहे त्याचा एक स्नॅपशॉट इथे पाहूयात. म्हणजे हे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांमधली समान शब्द आणि परिच्छेदामध्ये असणाऱ्या समान शब्दाचा सिमिलर धागा पकडून उत्तर कसं शोधायचं. हाऊ टू आयडेंटिफाय सिमिलर वर्ड्स अँड बाय दॅट वर्ड्स हाऊ यू आर गोइंग टू रिलेट or how you are going to find out your prompt answer. आपण योग्य उत्तर कसं शोधायचं ते पाहूयात. So students, just see the passage from our textbook itself. See, if you observe the passage, this is the intro of the unit 4.4, the unbeatable mom, super mom Mary Kom. And if we want to relate the answers from the passage, just see the questions first. See your very first question. As I told you earlier, the answer is not directly written, but it is mentioned in the passage or in the unit 4.4. 4.4 या धड्यामध्ये ऑलरेडी हे मेन्शन केलेलं आहे की ह्या लेसनचं इंट्रोडक्शन नंतर मॅरी कॉमचा इंटरव्ह्यू जो आहे तो इंटरव्ह्यू आपण लर्न करणार आहोत. म्हणजेच हा जो इंटरव्ह्यूचं सेशन आहे हे आपल्याला लगेच लक्षात येते. पण बाकीची तीनही उत्तरं या पॅसेजमधनं आहे तशी मिळतात. कशी काय ते बघा. वेळ न घालवता मी एकदम तुम्हाला रिलेट करून दाखवते आन्सर्स. जस्ट सी इंटरव्ह्यू या पहिल्या प्रश्नाबद्दल आपण आत्ता बोललेलो होतो. आता आपण सेकंड प्रश्न जो आहे त्या प्रश्नाबद्दल बोलूया. बघा, विच स्टेट डज मॅरी कॉम बिलॉंग टू. मणिपूर. मणिपूर इज द एक्झॅक्ट वर्ड or the district of rural Manipur. So the name of the state is directly written in the second passage. Whereas who inspired Mary Kom and other youngsters? Who inspired Mary Kom and other youngsters in Manipur to choose boxing as a career? Dinko Singh. Now see the word Dinko Singh is written in the second line. If you observe this passage, inspired, who inspired Mary Kom? Direct sentence or the direct answer is not there, but you will easily understand because the verb inspired is written in the same passage, whereas the name of the athlete who inspired many of the youngsters in the Manipur, it is written there. So they turn the question and relate it with the Mary Kom. Whereas if you observe your fourth question, just see when did Mary Kom starts her career. So here you can easily get answer in the last paragraph. Mary Kom's career started in 2000. This is easy answer and directly written as it is from the sentence started. And what you observe that you will easily able to find out your answer if you could understand the verb form, and most of the time verb is directly related
with the words from the passage itself. So now here see state, which state does, so it is WH question and which state म्हणजे कोणते राज्य हे तुमच्या लक्षात येत आहे. who inspired या तिसऱ्या प्रश्नामध्ये जर पाहिलं तर inspired या शब्दावरून तुम्ही लगेच जजमेंट घेऊ शकता. त्याचबरोबर फोर्थ क्वेश्चन स्टार्टेड, when did Mary Kom स्टार्ट्सचा इथे पास्ट टेन्स आलेला आहे, कधी तिनं तिचं करिअर सुरू केलं, स्टार्टेड. म्हणजे हाही एक लिंक लावण्याचा खूप महत्त्वाचा ही गोष्ट तुमच्या ट्रिक लक्षात येते की जर वर्ब आयडेंटिफाय केलं तर बरेचदा तुम्हाला आन्सर आयडेंटिफाय करणं, रिलेट करणं सोपं जातं. कारण पॅसेजमधला प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं उत्तर बरेचदा तुमच्या परिच्छेदामध्ये व्हर्बमधनं रिलेट करून मिळून जाईल. क्रियापद शोधलत पटकन तसंच्या तसं सेम किंवा समान अर्थाचं क्रियापद शोधलत तरी हे उत्तर मिळून जाणार आहे. त्यामुळे हे अत्यंत सोपं असतं. फक्त मुलं हे मार्क बरेचदा घालवत असतात. फॅक्च्युअल क्वेश्चन्स इन्फॉर्मेशन बेस्ड नसतात, ही गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या मुलींनो. इन्फॉर्मेशन म्हणजे माहितीवर आधारित नसतात पण आणि काही अंशी असतात, पण डिरेक्ट आन्सर इज नॉट गिवन इन युअर पॅसेज. अगदी सेम जसंच्या तसं उत्तर दिलेलं नसतं, म्हणून तर त्याला कॉम्प्लेक्स, थोडंसं क्लिष्ट, थोडंसं मिश्रित अर्थानं उत्तर तुम्हाला तयार करायचं असतं. यू हॅव टू ॲड युअर ओन पॉईंट्स ॲट द सेम टाईम. यू हॅव टू राईट इलॅबरेटिव्ह आन्सर, ट्रिकी लॉंग आन्सर अँड ऑब्झर्वेशन अँड लॉजिक इज नीडेड ओव्हर हिअर. म्हणजे बघा ट्रिकी लॉंग आन्सर असतं, इथे उत्तरात तुमचे 2 किंवा 4 मुद्दे येणं गरजेचं असतं, पण त्या 2 किंवा 4 मुद्द्यांना जसंच्या तसं, जसं तुम्हाला सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चनमध्ये उत्तर पटकन मिळून जातं व्हर्बला रिलेट केलं किंवा त्याच्यामधल्या WH फॉर्मॅटचा एक्झॅक्ट अर्थ लावून. आता कोणते राज्य, कोणत्या वर्षी मेरी कॉमनं सुरुवात केली तिच्या करिअरला, कोणत्या राज्याची मेरी कॉम होती, हे लगेच तुम्हाला त्या WH क्वेश्चनच्या फॉर्मेशनवरनं कळून जातं. पण आता इथे जो प्रश्न आहे तो स्पेसिफिक क्वेश्चन बघा, मेरी कॉमशीच रिलेटेड असणारा आपण आधी पाहूयात. कंप्लीट द वेब अबाउट मेरीज एक्सेप्शनल अचीवमेंट इन 2012 ऑलिम्पिक्स. म्हणजे बघा अगदी पटकन दिलेला आहे, सोपा प्रश्न आहे आणि वेबमधल्या 2 सेंटेन्सचा आन्सर तुम्ही लिहिणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिच्या ज्या अचीवमेंट्स होत्या त्या तशाच्या तशा तिथे लिहिलेल्या नसणार आहेत. तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं तर त्या अचीवमेंट्स कदाचित 2012 मधल्याच विचारलेल्या आहेत. तिच्या एक्स्ट्रा अचीवमेंटसुद्धा या पॅसेजमध्ये दिल्या गेलेल्या असतील. तिला मिळालेली वेगवेगळी मेडल्स, त्याचा उल्लेख असेल, वेगवेगळ्या वर्षांचा उल्लेख असेल. यू हॅव टू आयडेंटिफाय एक्झॅक्ट इयर अँड द अचीवमेंट्स फ्रॉम द व्हेरी पर्टिक्युलर इयर 2012. आणि आता दुसरा एक्झाम्पल जो मी तुम्हाला दिलेला आहे मुलांनो, तो बघा स्वामी अँड फ्रेंड्स या पॅसेजमधला दुसरा उदाहरण आहे. तिथे पण बघा कंप्लीट द फॉलोइंग वेब अबाउट R.K. नारायण's स्टाईल अँड लँग्वेज डिस्क्राइब्ड इन द रिव्ह्यू. सो हियर यू हॅव टू complete the web on the basis of the style of the R.K. Narayan and the language described by R.K. Narayan. म्हणजे R.K. नारायणची लेखन शैली आणि भाषा जी वापरली त्याविषयीच फक्त तुम्ही लिहायचं आहे. पॅसेजमध्ये फक्त त्यांच्या भाषेविषयी लिहिलेलं नसणार आहे. तो पॅसेज जो आहे तो त्यांच्या कॅरेक्टर्सची नोंद करून घेत आहे. ते पॅसेजमध्ये पात्र कोणकोणती आहेत स्वामी अँड फ्रेंड्स या बुकमध्ये सांगितलेलं आहे, कशा पद्धतीची भाषा वापरलेली आहे, कशा पद्धतीची लेखनशैली आहे हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्या पॅसेजचा एरा, प्लॉट कुठे घडलेला आहे, कथा कुठे घडलेली आहे, हे सगळं त्या पॅसेजमध्ये आलेलं आहे. मग त्याच्यातून तुम्ही परफेक्ट आयडेंटिफाय करायचं आहे की भाषा आणि लेखनशैलीशी संबंधित असणारी वाक्य. म्हणून हा ट्रिकी क्वेश्चन आहे. 4 पॉईंट्स दिलेत. कदाचित उत्तर ॲज इट इज मिळूनही जाईल, नसेल मिळत तर ते स्कॅटर्ड फॉर्मॅटमध्येही असू शकतं, म्हणजे विखुरलेल्या प्रकारातही असू शकतं. यू हॅव टू फाइंड आउट द प्रॉपर वर्ड्स विच इज रिलेटेड विथ द क्वेश्चन. Now see your third question, vocabulary based question. This question is quite easy because here you have to relate your question with, and it is just like a word game because you have to relate your questions with the words like opposite words, similar words, at the same time parts of speech, noun, pronoun, verb and all, and even word formation like prefixes, suffixes, identification of noun and pronoun, and related words describing word, pair of describing word and noun. Just see your question. Find out the antonyms or the opposites of the following from the passage. बघा परिच्छेदामधनं विरुद्धार्थी शब्द जे आहेत ते तुम्हाला शोधायचे आहेत. त्यामुळे त्यांनी जो शब्द परिच्छेदात आहे तो दिलेला नाही आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द दिलेला असतो तो तुम्ही शोधायचा आहे. म्हणजे एकतर विरुद्धार्थी, समानार्थी शब्द, शब्दांच्या जाती किंवा शब्दांची रचना आणि संबंधित शब्द याच्याशी रिलेटेड असणारे प्रश्न इथे असतात. दुसरा इथला एक प्रश्न बघा, स्वामी अँड फ्रेंड्सच्या पॅसेजमधलाच मी कंटिन्यू केलेला आहे. फाइंड द फॉलोइंग
फ्रॉम द पॅसेज. नाऊन फॉर्म्स ऑफ सिम्पल, सिम्पलचा नाऊन फॉर्म पॅसेजमध्ये आलेला आहे. सिम्प्लिसिटी. डिस्क्राईबचा डिस्क्रिप्शन हा नाऊन फॉर्म आपल्या पॅसेजमध्ये आहे जर तुम्ही स्वामी अँड फ्रेंड्समधला तो पर्टिक्युलर पॅसेज जर शोधलात तर. आणि त्यानंतर ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स जे आहेत ते सुद्धा तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. ॲडजेक्टिव्हसुद्धा त्यांनी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहायचे आहेत. बघा, तुमचा पुढचा प्रश्न जो आहे तो ग्रामर बेस्ड क्वेश्चन आहे. व्याकरणाशी संबंधित असणारा 2 मार्काचा प्रश्न असणार आहे. इथे बघा, डू ॲज डिरेक्टेड A4 हा मेरीकॉमशी रिलेटेड असणाऱ्या पॅसेजमधले डू ॲज डिरेक्टेड 2 मार्काचे 1-1 मार्काला प्रश्न असतो. आणि व्याकरणाचे अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन नवीन प्रश्न प्रत्येक वेळी येत असतात. पण आपल्या थर्ड लँग्वेजच्या अनुषंगाने जे प्रिस्क्राईब केलेलं जे व्याकरण आहे ते व्याकरणच इथे इन्क्लूड होत असतं. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता इथे एक्झाम्पल बघा, रिराईट द सेंटेन्स युजिंग नॉट ओनली बट ऑल्सो. दुसरा जो आहे तो क्वेश्चन टॅगचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सॉल्व्ह करायची आहेत. व्याकरणाचे हे प्रकार आपण आपल्या चॅनलवर एक्सप्लेन केलेले आहेत, नक्की बघा. आणि हे जे सोपे 5-7 प्रकार आहेत, जसं नॉट ओनली बट ऑल्सो, क्वेश्चन टॅग, आयडेंटिफिकेशन ऑफ टेन्स, स्पॉट द एरर, इन्फिनिटिव्ह, जिरंट, या सगळ्याचा उल्लेख मी पुढे करणारच आहे. बघा, आयडेंटिफाय अँड राईट द टेन्स ऑफ द गिव्हन सेंटेन्स. इथे तुम्हाला टेन्सचं आयडेंटिफिकेशन करायचं आहे. मुलांनो, टेन्सचं आयडेंटिफिकेशन करताना लक्षात घ्यायचं, जेव्हा तुम्हाला काळ ओळखायचा असतो तेव्हा वाक्यातलं क्रियापद ज्याला पटकन ओळखता येतं आणि त्या क्रियापदाचा कोणता काळ आहे हे ज्याला ओळखता येतं त्याला ते आयडेंटिफिकेशन खूप पटकन जमत असतं. पूर्ण 1 मार्क तुम्हाला इथे मिळू शकतो. त्याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न बघा, रिराईट द सेंटेन्स अँड अंडरलाईन द इन्फिनिटिव्ह. इन्फिनिटिव्ह जे आहे ते तुम्हाला रिराईट करायचं आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे. इन्फिनिटिव्ह जे आहेत, बेअर इन्फिनिटिव्ह्स हार्डली विचारले जातात. आणि इन्फिनिटिव्ह आयडेंटिफिकेशनसाठी टूच्या फॉर्मेशननी सुरू झालेला सेकंड वर्ब जो की काळ दाखवत नाही, म्हणजेच टू ट्राय, हे तुमचं इन्फिनिटिव्ह आहे. असे अगदी 1-1 मार्क सहज मिळवून देणारे व्याकरणाचे प्रश्न असतात. बघूयात अजून कोणकोणते व्याकरणाचे प्रकार आहेत. बघा, ॲड अ क्वेश्चन टॅग, नॉट ओनली बट ऑल्सो, या सगळ्याची तयारी तुम्हाला करायची आहे म्हणून मी उदाहरणादाखल दिलेलं आहे. आणि हे सगळं सिक्वेन्स वाईज स्नॅपशॉट काढून ठेवा. आपल्या चॅनलमधल्या लिंकवर जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी अगदी 5-5, 10-10 मिनिटात समजून घेऊ शकता. खूप सोप्या क्लुप्त्या युक्त्या इथे असतात. इदर ऑर, निदर नॉर, आर्टिकल्स, टू बी एबल टू, गोईंग टू, यूज, सो दॅट, रिमूव्ह टू, used to and would, kinds of sentences, affirmative, negative, exclamatory and WH question. After that, conditional clause, if clause, direct, indirect, change the voice, clauses, figure of speech, degree, auxiliaries, infinitive, gerund, and sentences including when, because, that, though, if, like, as, etc. Even sentences based on the conjunctions, you have to get through it. And after that you have last question which is known as personal response question. तुमचे स्वमत प्रगटीकरणाचा जो प्रश्न आहे हा स्वमत प्रगटीकरणाचा प्रश्न 2 मार्काला असतो. स्वमत म्हणजे स्वतःचे मत, तुम्हाला काय वाटते, युअर ओपिनियन. यू हॅव टू राईट युअर आन्सर विथ इन्क्लुडिंग युअर ओपिनियन अँड इन सम केसेस यू कॅन फ्रेम आउट युअर आन्सर विथ द हेल्प ऑफ द पॅसेज. काही वेळा पॅसेजमधल्या इतरत्र पसरलेल्या वाक्यांमधनंही तुम्ही तुमचं उत्तर तयार करू शकता. बघा, द रायटर कॉल्स मॅरीकॉम अ लिजंड. रायटरनी मॅरीकॉमला लिजंड म्हणलेलं आहे, कारण काय, तर मग इथे तुम्हाला देता येईल की ऑलिम्पिकमध्ये तिने ही बक्षिसं मिळवली, ती बक्षिसं मिळवली, शेज. पण इथे लक्षात घ्या, आहे तसा पॅसेजमधला तिची फक्त तिला कोणकोणती बक्षिसं मिळाली याचा उल्लेख न करता हिअर यू हॅव टू ॲड युअर ओन सेंटेन्सेस लाईक Mary-Kom deserves best and her hard work pays in the form of Padma Shri and other खेलरत्न पुरस्कार, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. म्हणजे या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्यात मुलांनो की तुम्हाला माहीत असलेलं एक्स्ट्रा इनपुट पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चनमध्ये पण ग्रामरची मिस्टेक न करता तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. बघा, स्वामी अँड फ्रेंड्समधला पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन, व्हॉट डिफरन्सेस डू यू फाइंड बिटवीन द चिल्ड्रन ऑफ स्वामीज डेज अँड टुडेज चिल्ड्रन. तुम्ही स्वामीच्या काळातली लहान मुलं आणि आजच्या काळातली लहान मुलं यांच्यामध्ये काय फरक पाहत आहात, किंवा शोधत तुम्हाला दिसतोय या अर्थाने इथे आलेलं आहे. मग बघा, हा जो प्रश्न आहे, व्हॉट डिफरन्स डू यू फाइंड, या प्रश्नाचा जर तुम्ही नीट विचार केला तर तुम्हाला आत्ताच्या काळातल्या मुलांविषयी वाक्य लिहायचं आहे. ते वाक्य साहजिक आहे त्या ज्या बुक रिव्ह्यू आहे स्वामी अँड फ्रेंड्सचा आर के नारायणच्या, त्याच्यामध्ये त्या बुक रिव्ह्यूमध्ये कुठे आजच्या काळातल्या मुलांविषयी लिहिलेलं नाही आहे. तुम्ही स्वामीच्या काळातली मुलं, मग तुम्ही लिहू शकता चिल्ड्रन्स ऑफ द स्वामीज डेज आर और व प्लेइंग. इथे स्वामीज डेज भूतकाळामध्ये लिहिलं पाहिजे. चिल्ड्रन्स ऑफ द स्वामीज डेज वर प्लेइंग in an open ground, whereas
टुडेज चिल्ड्रन्स आर टेक सेव्ही अँड मोबाईल फ्रिकी, म्हणजे आजकालची जी मुलं आहेत ती मोबाईलला ॲडिक्ट झालेली आहेत. तर पूर्वीच्या काळातली मुलं जी होती, स्वामीच्या काळातली जी मुलं होती ती मुलं कशी होती, ती बाहेर खेळायला जात होती. हे वाक्य तुम्हाला स्वामीचं मिळेल, पण आजच्या काळातल्या मुलांविषयी मात्र तुम्हाला तुमचं स्वमत प्रगटीकरण करणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. ही गोष्ट इथे लक्षात घ्या. म्हणजेच बघा, यू हॅव टू राईट युअर आन्सर विथ युअर ओपिनियन इन युअर ओन वर्ड विदाउट डुईंग ग्रामॅटिकल अँड स्पेलिंग मिस्टेक्स. म्हणजे या 4 महत्त्वाच्या गोष्टींचा अंतर्भाव तुम्ही पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन अटेम्प्ट करताना करणं खूप गरजेचं आहे. अँड फॉर दॅट वॉट यू नीड इज द प्रॅक्टिस ऑफ रायटिंग पर्सनल रिस्पॉन्स आन्सर्स. फॉर दॅट यू हॅव टू अंडरस्टँड द स्ट्रक्चर ऑफ द क्वेश्चन. फर्स्ट ऑफ ऑल, पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन मे बी इन द फॉर्मॅट ऑफ WH क्वेश्चन. आता मॅरी कॉमशी रिलेटेड WH क्वेश्चन म्हटलं तर राईट युअर ओपिनियन अबाउट स्पोर्ट्स, खेळाबद्दल तुमचे मत लिहा. हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न जर तुम्ही पाहिला, राईट युअर ओन ओपिनियन, आणि त्याचबरोबर वाय डू यू लाईक ऑर विच स्पोर्ट डू यू लाईक मोस्ट, कोणता खेळ तुम्हाला जास्ती आवडेल, अशा पद्धतीचे प्रश्न जे असतील तर त्या प्रश्नांची उत्तरंही तुम्हाला डायरेक्ट लिहिता येतील. आणि ज्या विषयी विचारले त्याची सुरुवात, तो सब्जेक्ट, म्हणजे आता स्पोर्ट्स विचारले, विषयी विचारले, स्पोर्ट्स आर द हेल्थसम ॲक्टिव्हिटी, म्हणजे हे जर आहे ते वाक्य तुम्ही प्रश्नातला जो शब्द आहे त्या शब्दाला पकडून तुमच्या वाक्याची उत्तराची सुरुवात होऊ शकेल. येस नो टाईप क्वेश्चन्स अत्यंत सोपे असतात. बघा, या क्वेश्चनमध्ये दिस क्वेश्चन्स इवोक्स येस ऑर नो आन्सर्स अँड क्वेश्चन्स जनरली स्टार्ट्स विथ प्रायमरी अँड मॉडेल वर्ब्स. बघा, प्रश्न जो आहे तो प्रायमरी किंवा मॉडेल वर्बनी सुरू होतो. डू यू, आर यू, कॅन आय, मे आय, हे अत्यंत सोपं असतं. म्हणजे डू यू विचारले, तिथे डू यू लाईक टू प्ले, डू यू लाईक टू प्ले क्रिकेट, हा जो प्रश्न असेल, येस, तुमचं उत्तर येस आणि नोच्या फॉर्मॅटमध्ये येणारे येस, कॉमा, डू यू विचारले म्हणजे तुम्हाला विचारले म्हणून आय लाईक. हा स्वतंत्र एक व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या इंग्लिशच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेला आहे विथ एक्सप्लेनेशन, एक्झाम्पल्स दिलेला आहे. हा अगदी थोडक्यात मी देते. येस, आय लाईक टू प्ले क्रिकेट बिकॉज इट इज इंटरेस्टिंग गेम अँड वी कॅन गेट गुड अर्निंग रिसोर्सेस फ्रॉम द क्रिकेट. आता मला थोडीशी हायर लेवलच्या लँग्वेजची वाक्य इथे सुचत आहेत, त्यामुळे मी ती वापरते आहे, पण तुम्ही अत्यंत सोपी वाक्यही तयार करू शकता. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे या पलीकडे पर्सनल रिस्पॉन्सचं स्ट्रक्चर जे आहे ते जात नाही, रादर कुठल्याही प्रश्नाचं या मेन सिरीजमधून जात नाही. आणि ही जी सिरीज आहे WHची आणि येस नो टाईप क्वेश्चन्सची, ही तुम्हाला लक्षात आली की तुमच्या मग सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन असो, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल क्वेश्चन असो किंवा पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन असो, तिन्हीमध्ये तुम्हाला प्रश्नाचा कन्स्ट्रक्ट जर लक्षात आला तर यू विल बी एबल टू write your answer, you will be able to find your answer from the given passage easily. So better to revise our first video which is based on the क्वेश्चन टाईप. प्रश्नांवर आधारित असणारा आपला एक पूर्वीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेफर करा. मी त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल. आणि इथे आपण थांबूयात कारण हा व्हिडिओ अगदीच अर्धा तासाच्या पुढे जाईल. इथे आपला क्वेश्चन नंबर 2 कंप्लीट झालेला आहे. आफ्टर दॅट आय एम गोइंग टू कंप्लीट द सेक्शन 3 इन आवर नेक्स्ट व्हिडिओ. थँक्स अ लॉट.